राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व राज्याचे आरोग्य मंत्री प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब यांनी राज्यातील जनतेच्या आरोग्याकरता वेगवेगळ्या शिबिरातून शासनाच्या व शिवसेना पक्षाच्या माध्यमातून सातत्यानं जनतेचं आरोग्य तपासण्यासाठी उपाययोजना राबवित आहेत। त्याचाच एक भाग म्हणून शिवसेना सोलापूर संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर यांच्या शुभ हस्ते उद्या रविवार दिनांक 30/7/2023 रोजी सकाळी 10 वाजता महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे। त्याचं उद्घाटन करण्यात येईल, तरी सर्व पत्रकार बांधवांनी व इतरांनी उपस्थित राहण्याची विनंती करण्यात आली आहे। छत्रपती शिवाजी महाराज चौक बाजी अण्णा मठाजवळ शिवसेना शहर जिल्हा संपर्क कार्यालयात हे शिबिर आयोजित करण्यात आलंय। सकाळी 10 ते 6 पर्यंत हे शिबिर आयोजित करण्यात आलंय। सोलापूर शहर व जिल्हा शिवसेनेच्या वतीनं भव्य असं शिबिराचं आयोजन केलेलं आहे। राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब तसेच राज्याचे कॅबिनेट मिनिस्टर तथा सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र तानाजीराव सावंत सर यांच्या मार्गदर्शनाखाली व सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर यांच्या माध्यमातून हे असं भव्य शिबिर सोलापूर शहरामध्ये आयोजित करण्यात आलेले आहे। या शिबिरामध्ये बाल रोग तपासणी असेल, विविध आजारांची तपासणी असेल, रक्तलघवी तपासणी असेल, दात नाक कान घसा अशा तपासण्या असतील, हाडाच्या संपूर्ण तपासण्या असतील। तसेच या शिबिरामध्ये ECG असेल, हृदयाच्या सर्व तपासण्या असतील, या सर्व मोफत होणार आहेत। या शिबिरामध्ये खास करून जे रुग्ण येणार आहेत या रुग्णांसाठी मोफत औषध उपचार असणार आहेत आणि खास डोळे तपासणी या शिबिरामध्ये असणार आहे आणि त्वरित तिथंच मोफत चष्मे वाटप सुद्धा या शिबिरामध्ये रुग्णांना आपण करणार आहोत। या शिबिराच्या माध्यमातून आवश्यक असलेले रुग्ण या शिबिराचा लाभ घ्यावा। हे शिबिर छत्रपती शिवाजी महाराज चौकातील बाजी अण्णा मठ इथे दिनांक 30 जुलै रोजी सकाळी 9 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत होणार आहे। तरी सर्व शहरवासियांना मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख अमोल शिंदे या आवाहन करतोय की या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा। ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राईम मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।